घरात जे काही सायलेंट ॲक्शन्समधून युद्ध चालू असतं सासूचं आणि हजबंडचं, ते खूप सायलेंट असतं. दाखवताना खूप सगळं बाहेर चांगलं दाखवलं जातं, पण आतमध्ये जे काही चालू आहे ते तुम्हाला चांगलंच माहिती आहे. हजबंड काय करतो आणि जे त्यावेळी तुम्ही ते बोलायला लागता, त्यावेळी मात्र तुम्हाला अशा पद्धतीने दाखवलं जातं की तुम्हीच चुकीचे आहात. सो त्यावेळी एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी सांगा मला श्रीकृष्ण भगवंतांचा कर्मसिद्धांत माहीत आहे. आणि फोकस मात्र तिकडे ठेवू नका की कधी ना कधी त्यांची कर्म येतील आणि मग त्यांचे भोग आले येतील. नाही, फोकस त्यावर नाही ठेवायचंय. हे फक्त यासाठी सांगायचंय की आय ट्रस्ट द प्रोसेस ऑफ लाईफ, आय ट्रस्ट द प्रोसेस ऑफ लाईफ. आणि नेक्स्ट क्वेश्चन युनिव्हर्सला विचारायचं की प्लीज लेट मी नो की या स्टेजमध्ये मी काय करू. आणि थांबायचं. डेस्परेशनमध्ये कधी मिळेल असं नाही करायचं. वेट फॉर 24 hours. जेवढी आपल्या आत्मा लेवल आहे तेवढा पटकन आन्सर मिळतं. फॉर मोर सच सॉल्युशन्स, लाईक अँड सबस्क्राईब माय चॅनल.